Boiling with the rage, boiling with the heat. कृपया ध्यान दीजिए ध्यान खराब मौसम से कुछ 4,000 माइल, 7,000 रुपये, सब पास. Why 656 and 74? Come little crocodile bug. Then Kolhapur, Southern so homemade flour, rice, for second meal. The flight is gonna be will be arriving on next 3 hours. Mumbai. I got a chicken tikka kebab. Cutleries. I like this. Refreshing white. It's so amazing. This food. You know, orange juice, water, 86 ml. Kind of bundi thing. लग्न केल्यासारखं वाटतं बंदी लग्न माझी फ्लाईट लवकर आल्या बहुतेक पाचची फ्लाईट रनवे वरती आहे त्यामुळे माझी फ्लाईट इथं घरट्या घालण्यावरती होती पाचची फ्लाईट लेट झालेली माझी फ्लाईट अगोदर आलेली We're landed now. We gotten off. I'm walking to collect our chicken bags. Look how fast am I walking.
The art of gigantic engineering, aeronautical engineering. It's a double decker. लाईनीत थांबलो आता. पाजा खावली ते एअरपोर्ट वरती मी उतरल्यानंतर. चाललो आता कस्टम्स थ्रू. मला दोघ जण न्यायला आले ती सुयश आणि परवेज. डेंजर डेंजर खतरनाक आहे मुंबई. 17:07 तरी गेल्या. भरपूर टाइम झाला. 2 तास इथंच गेले. चीज मसाला डोसा है आणि लस्सी. रिफंड भेटले हे ट्रॉफिकमुळे पैसे काही सांगायचं लोकांवर बदलत पुण्याला
गाडीमध्येच आहे. जोरात ऊन पडतं. टेम्परेचर आहे 31°C. खूप जोरात आल्या. मान दुखायला लागली माझी. खतरनाक प्रवास झालाय. डोक्याची वाट लागला. डोकं एवढं बरं झालं, मान दुखायला लागला. सकाळी 7 ते 3, आता 5 आणि 3 8 तास झाल्यात. अजून एक तास प्रवास आहे. चालू करणार मला संध्याकाळ 5 किलो. सीएनजी भरत आहे. एकदम असं हेजी वातावरण आहे. एकदम असं वाफा, गरम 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 गरम. भाजत नाही काय ब्रेड वगैरे तव्यावरती, गॅसवरती असं वाटत आहे. एकदम ड्राय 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 एअर आहे. आणि हवेत कसा तो वास आहे. ओसाचा रस, खतरनाक लागत आहे. जबरदस्त. म्हणजे त्याला या टेस्टला मी एक्सप्रेस नाही करू शकत. एवढी भारी टेस्ट आहे. किती वर्षानंतर, 5 वर्षानंतर ओसाचा रस पिते मी. एकदम फ्रेश फ्रेश वाटत आहे. जबरदस्त. म्हणजे doorstep of the Chhatrapati. I mean 50p, 3 glasses. That was awesome. कार समारंभ झाला. जेवायला लागले डाळ मटन. आम्ही कोल्हापूर आहे ना.